गाईस. तर आज असा गुरुवार, मग माझा दीदी गुरुवारचे स्वामींचे उपास करता आणि आता पुस्तक वाचता. तर जाऊया, बघूया आणि स्वामींचे दर्शन पण करूया. या स्वामींचा पुस्तक असा, स्वामींचं दर्शन घ्या तुम्ही पण. दर्शन घेऊया. चल आम्ही स्वामी म्हणजे पाय पड, पाया पड. नमो नमो. इकडे पाय पड. नमो नमो. थांब थांब. टिको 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 करूया. टिको. अरे टिको रे. झालं आमची पूजा. बघा आमची पूजा झालेली आहे. टिको टिको लावून मी रेडी. ओटून जाऊत असलं तरी मला बँग तुझ्या मावशी हाय बाबू आहे. बाबू मला सांगितलेलं नाही ते पुढे पुढे रील डॉक्टरची सिस्टेम नाही गो दीदी, म्हणजे ऑटो. हा ऑटो रील येतली रिटर्न उलटा या करायचं मग येतली. अरे मोबाईल कसं उलटो करतलंय मॅडा. शिकलो बरोबर आहे. बाकी सोड की कशी तलवार पण अशी धरत. दोन आधी तलवार पप्पान धरलेली कशी फिरायची खतरनाक आहे तू. गोडा लाड गावडेश असा होता सप्पे जेव होती काहीच येतात. माका जाऊची तुमचं काहीच येतील. तू सफेद मागायला सप्पे बरी दिसता लोळता सफेद. मी लाइटिंग जाता काय ती का नाही ती घेता ए ती घेता जरी कपडे जरी उडावलं ना तुमचे कपडे नाही उडायचे. आवडलं बाकी तलवार दी अडे दाखवते धरून दी. दोन्ही आधी धरूचे कटा ना तलवार नाही म्हशी म्हशी घेतो अशी घेतो म्हशी घेतो मारणार मारलं काय चार्जिंग जाता काय बघतो मॅडम चार्जिंग वाटायचं आई आमच्याकडे अच्छा मोबाईल कितको मॅडा नालाय गाव. 12 त्या दिवशी मी बोर्ड राहिलो लाईटिंग बोर्ड ठाम झालो सगळे पिणी तुटा नकोय बघतोय तू अरेच जावा उद्घाटन झाला म्हणजे सगळे पिणी नवीन घालले आणि परत जोडले लाईट परत जुनं दुसरं लायले बोर्ड बघूया का आता परत ढाम झालं तरी बरोबर टीव्ही लावून टीव्ही बोर्ड ते धड नाही ह्याच्याकडनं वायरिंग करून घेऊ नको. धड नाही या नाही जुने बोर्ड गावड्याकडनं वायरिंग करून घेता नाही. धड नाही या जुने होते किती वर्ष होते 5-6 वर्ष एक कुठल्या कुठल्या वायरिंग जिल्हा स्वतःच जॉईन करू युट्यूबवर बघून बोल जॉईन करू सेल आहे ना बरेच आहे छोटे काय मस्त आहे नाही ना दाखवायला एक्सटेन्शन 14 बोल मोडशेत त्याच्या जीव घेतलो तुझं मोडला तर. अभ्यास कर अभ्यास कर स्क्रीन गार्ड बघा ओरिजिनल हो ओरिजिनल स्क्रीन गार्ड देखो मान नाका ओरिजिनल 7 करोड़ का है 7 करोड़ का जिसमें तेरा घर चला जाएगा. आज गुरुवारचा उपवास असा दीदीचो, त्याच्या मनात मस्तपैकी नैवेद्य बनता. तर ही हिरव्या वाटाण्याची उसळ असा, ह्याच्यात डाळ असा आणि त्या टोपात खीर बनवायचं ना आणि ह्याच्यात आता भात लायलेलं हा. केव्हा बे नाही चार्जिंग कर फोन दे 1% होती अरे मग घरा राहतो का ना करू औषध नाही खा हा नको हा खाते इथून हा म्हणजे अभ्यास करायचा नुसता बोलले नाटक मोर बोलतो काय म्हटलं मोरा मोर तिया मोर मडा नाही मोर. टीव्ही उचलू आमच्या टीव्हीचा तेच जाता कलर बदलता निळा जाता हिरवा जाता पिवळा जाता जिवा जाता कलर बदलत सगळे एक कलर टीव्हीचा कलर बदलतो निळा जाता परत सफेद जाता मस्त टीव्ही दिसताई
काय बघले तलवार दिलं केलं अरे गावड्याची मान काप. जा म्हटलं तर आम्हाला कंटाळा येतात मला त्याला बोलवता आली चल का मैत्रिणीला फोन दिलो गावड्याचं. फोन करा इथे रे, फोन दिलो याची टाकी झाली. मैत्रिणीला फोन दिलो तर घे जोक बसणार आहे जोक बसणार आहे बसला चल ये चलत राहू आईनं. चल चलत राहू.